लाखोचा कफ सिरप साठा पोलिसांनी जप्त केला। छत्रपती संभाजीनगरमध्ये नशा करण्यासाठी कफ सिरप पुरवठा करणारं मोठं रॅकेट पोलिसांनी उद्ध्वस्त केलं। 77,44,000 रुपये किमतीच्या 18,360 कफ सिरप बॉटलचा साठा पोलिसांनी जप्त केलाय। पुणे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली। यात मध्य प्रदेश आणि अहमदाबाद येथील 2 आरोपींचा समावेश आहे। या कारवाईत दोघांना अटक करण्यात आली आहे। काय कारवाई आहे की आरोपी अटक आहे आणि नेमकं काय कोणता ड्रग्ज आहे तो जप्त करण्यात आला। छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या वर्षापासून मोठ्या प्रमाणावरती नार्कोटिक्स विरुद्ध कारवाई करण्यात येत आहे। गेल्या 2 वर्षात खूप मोठ्या प्रमाणावरती कारवाई शहरामध्ये झालेली आहे, ज्याच्यामध्ये आपण 400च्या वर आरोपी अटक केलेले आहेत। प्रामुख्याने सप्टेंबर महिन्यामध्ये आपण वाळूज पोलीस स्टेशनमध्ये कफ सिरप, ज्याच्यामध्ये कोडिंग फॉस्फेट कंटेंट असलेले कफ सिरप आपण मोठ्या प्रमाणावरती पकडलेले होते। जवळपास 12.5 लाखाचा माल त्यात जप्त केलेला होता आणि शहरातील आणि नाशिकचे काही आरोपी म्हणून 41 आरोपी त्यात निष्पन्न केलेले होते आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी आणि चांगलाच जो नार्कोटिक्सच्या सप्लाय चेनवरती परिणाम झालेला होता। त्यानंतर काही नवीन सप्लाय चेन आपल्याकडे निर्माण होत अशी माहिती मिळाल्यानंतर संभाजीनगर शहराचे DCP क्राईम श्री नवले, त्याचबरोबर PI पवार, API गच्छे, त्याचबरोबर क्राईम ब्रांचची आमची टीम सर्व यांनी माहिती घेतली सविस्तर। त्याच्यामध्ये 9 तारखेला आम्हाला एक माहिती अशी मिळाली होती की धुळ्याचा एक आरोपी आहे कल्पेश चंदूलाल अग्रवाल, हा सप्लाय चेनमध्ये नवीन एंट्री करण्यात आहे आणि त्यांनी आपल्या शहरामध्ये सय्यद नबी सय्यद लाल याला नशेच्या टॅबलेट्स देण्याकरता तो या ठिकाणी आणि कोडिंग सिरपच्या बॉटल घेऊन येत अशी माहिती मिळालेली होती। त्यावेळी त्या दोघांनाही त्या ठिकाणी पकडण्यात आलं होतं। त्यांच्याकडून नार्कोटिक्सचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला होता। त्यांची अटक करून कस्टडी घेण्यात आलेली होती। त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं की त्यांचा अजून मोठा साठा हा धुळ्याला आहे। धुळ्याला आमची टीम रवाना झाली। त्या ठिकाणी जवळपास आमच्या लोकांनी 600च्या वर कोडिंगच्या बॉटल त्या ठिकाणी 6 बॉक्समध्ये जप्त केल्या। त्यानंतर आणखीन ॲडिशनल माहिती मिळाली की त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत ते प्रामुख्याने एक होलसेल विक्रेते आहेत गुजरातमध्ये अहमदाबादला आणि मध्य प्रदेश इंदोर येथून हा माल सप्लायचा चेन त्यांच्याकडे येत होता। त्यामुळे त्याच्या मुळाशी जाण्याचं क्राईम ब्रांचने आम्ही ठरवलेलं होतं। त्याच्यामध्ये इंदोर येथील ग्लोबस एंटरप्राइजेसची जी मेडिकल होलसेल विक्रेता आहे दुर्गेश सीताराम रावत, त्याचबरोबर राधे एंटरप्राइजेस मेडिकल होलसेल डिस्ट्रीब्युटर आहे धर्मेंद्र उर्फ गोपाल प्रजापती, या दोघांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलं। इंदोर येथील जे गोडाऊनचं आम्ही सर्च घेतलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आम्हाला कोडिंगच्या ज्या अशा फॉस्फेटच्या ग्लुकोड कफ सिरपच्या बॉटल या जवळपास 18,360 बॉटल्स त्या ठिकाणी जप्त करण्यात आल्यात। आजपर्यंत एकूण 77,44,000 माल याच्यामध्ये जप्त केलेला आहे।